1 2 3 4 हे थांबलाय करा 1 2 3 4 स्टॉप डाऊन साठी इंडेक्स फिंगर हा 5 5 साठी पण इंडेक्स फिंगर पिंचिंग 6 6 कसं असते अप्पर 1 लोअर 1 6 डोळे बंद करायचे आणि बीट्स बघायचे अप्पर 1 लोअर 1 झूम 7 7 कसं अप्पर 1 लोअर 2 बीट्स हा झूम 8 कसं अप्पर 1 लोअर 3 बीट्स हा लोअर चे किती बीट्स 3 हा 9 साठी अप्पर 1 लोअर 4 बीट्स हे सगळं लक्षात ठेवायचं घरी 1 to 9 चं प्रॅक्टिस करायचं जे क्वेश्चन आन्सर ग्रुपला पाठवते ते करायचं पुस्तकातलं काही करायचं नाही फक्त प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि जे कोणाचं पुस्तक पुढल्या वेळी चेक करणार सोडवलेलं असलं किती पानं सोडवले त्याच्या डबल छड्या बसणार त्यामुळे लक्षात ठेवायचं जेवढं सांगतोय तेवढं करायचं कळलं काय 1 to 9 चं प्रॅक्टिस बीट्सचं प्रॅक्टिस आणि ग्रुपला व्हिडिओ वगैरे पाठवले ते बघायचे